नमस्कार मित्रांनो, मराठी गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राजपत्रित महासंघाचा राज्य सरकारला मोठा इशारा. ग.दी. कुलते यांनी दिलेला आहे इशारा. आजची बातमी ब्रेकिंग न्यूज. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. नव्या पेन्शन योजनेमुळे राज्यसेवेतील नवनियुक्त अधिकारी, कर्मचारी व शिक्षक वर्ग भवितव्यांच्या दृष्टीने चिंतित आहेत. त्यामुळे सेवा उपदान तसेच कुटुंब निवृत्तीवेतन या महत्त्वाच्या बाबींचा अभाव असलेली नवीन पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना सुरुवातीपासून लागू करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने केली आहे. राज्य शासनाने याबाबतीत प्राधान्याने पुढाकार घ्यावा, अन्यथा आम्हालाही लवकरच आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागेल, असा इशारा अधिकारी महासंघाने दिला आहे. 1 नोव्हेंबर 2005 पासून राज्यसेवेत आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. मात्र यामुळे नवीन नियुक्त अधिकारी व कर्मचारी व शिक्षक आपल्या भवितव्याच्या दृष्टीने चिंतित आहेत. गोवा राज्य शासनाने जुन्या पेन्शन योजनेचा पर्याय खुला ठेवला असून पश्चिम बंगाल व तामिळनाडूसारख्या राज्यांतर नवीन पेन्शन योजनेचा स्वीकारच केला नाही. याकडे लक्ष वेधत राज्य शासकीय सेवेतील मोठ्या संख्येने कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांची भविष्यातील आर्थिक अनिश्चितता दूर करण्यासाठी राजस्थान, छत्तीसगड, पंजाब, झारखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्याप्रमाणे पुरोगामी महाराष्ट्र शासनाने देखील जुनी पेन्शन योजना तातडीने लागू करावी, अशी मागणी महाराष्ट्र महासंघाचे मुख्य सल्लागार ग.दी. कुलथे यांनी केली आहे. नवीन पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकारी, निमसरकारी, शिक्षकेतर कर्मचारी शिक्षक समन्वय समितीने 14 मार्च 2023 पासून बेमुदत राज्यव्यापी संपाची घोषणा केली आहे. अधिकारी महासंघही आंदोलनाबाबत निर्णय अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणी बैठकीत या महिना अखेरीपर्यंत निश्चितपणे घेणार आहे, असेही कुलथे यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही बातमी जुन्या पेन्शन योजनेसाठी राजपत्रित अधिकारी महासंघाचा आंदोलनाचा इशारा, ही बातमी आपण पाहिली. पुन्हा भेटूया की नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.